आपल्या आई वडिलांचं नाव घालवण्याकरता नाही, तर आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करण्याकरता आपण या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला आहोत. म्हणून पोरांनो, खरं पाहिलं तर माझं हे शेवटचे जे काही वाक्य आहे ते तुम्हा कोणासाठी नसून फक्त माझ्या तरुण मंडळी करता आहे, माझ्या तरुण बहिणी करता आणि तरुण बांधवांकरता आहे. सांगेन मी तुम्हाला, आपल्या जीवनामध्ये तुम्ही मित्र करा, सुंदर मित्र करा. कारण हजारो मूर्खांचा हात आपल्या खांद्यावर असण्यापेक्षा एका सज्जन मित्राचा जर हात आपल्या खांद्यावर असेल तर आपल्या जीवनाला कधीच डाग लागणार नाही. म्हणून सुंदर मित्र करा. मुलींना सुद्धा सांगेन की आपल्या जीवनामध्ये एक सुंदर चांगली मैत्रीण करा, पण मैत्रीण पण चांगली करा. कारण आज मैत्रिणी सुद्धा धोका द्यायला लागल्या हो. केरला नावाची स्टोरी आहे, चित्रपट वाईट नाही, पण एकच पाकिस्तानी होती, ती घिंचा घात करून गेली. म्हणून मैत्रीण सुद्धा चांगली करा. काय एवढं तळमळीनं बोलते मी, तर आज मैत्रिणीच्या नादामध्ये मुली आपल्या आई वडिलांना सुद्धा धोका द्यायला लागलेल्या आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आपण 200-300 रुपयाची काय किती रुपयाची असते ती टाकून यायची आणि भर चौकामध्ये आल्याच्या नंतर 10-12 पोरांनी मिळून आपल्याला मारायचं. आणि ते जर आपल्या काबाड कष्ट करणाऱ्या बापाला पाहिलं ना पोरांनो, आपल्या बापाला कधीच बरं वाटणार नाही, कधीच बरं वाटणार नाही. सांगेन मी तुम्हाला, किती प्रेम असतं आपल्या बापाचं आपल्या लेकरावरती, आपल्या मुलीवरती, आपल्या मुलावरती. एकुलता एक मुलगा होता बापाला, पण लोकांच्या मुली पाहिल्या की त्या बापाला असं वाटायचं, देवा किती अभागी बाप आहे रे मी, किती पापी आहे मी. माझ्या पोटी एखादी मुलगी झाली असती तर किती बरं झालं असतं. देवाला नवस केला, मुलगी व्हावी म्हणून देवाला नवस केला आणि देव सुद्धा गरीबाचे हाक ऐकतो. मुलगी झाली आणि मुलगी झाली म्हणून त्या बापानं गावभर पेढे वाटले. एवढा आनंद झाला त्या बापाला. आणि खरा मुलीच्या जन्माचा आनंद कुणाला असेल तर आपल्या बापालाच असतो. बापाला कधीच आपल्या मुलीचं वजन होत नाही, आणि ज्याला मुलीचं वजन होतं का तो बापच म्हणू शकत नाही. आपण मुलीचा कधीच आपल्या बापाला वजन होत नाही. आनंद झाला, गावभर पेढे वाटले मुलीच्या जन्माचे. आता आई वडिलांनी फक्त कष्ट करायचे, काबाड कष्ट करायचे रात्रंदिवस, आणि मुलगा मुलगी हळूहळू शाळेत जाऊ लागली.